विद्यार्थी मित्रांनो, आपण त्या हे जोडाक्षर कसे लिहायचे, कसे वाचायचे याविषयी माहिती पाहिली, तर त्यावर आधारित एक छोटासा खेळ आपण खेळणार आहोत. इथे मी पंट्या काढलेल्या आहेत आणि या पंट्यांमध्ये शब्द लिहिलेले आहेत आणि इथं ताटामध्ये सुद्धा एक त्या हे जोडाक्षर लिहिलेले आहे. तर आता या पंक्तीमधील जोडाक्षर तुम्हाला शोधायचे, त्याखाली रेष मारायची आणि त्याची जोडी या त्या या जोडाक्षराशी लावायची आहे. तर आता आमची विद्यार्थिनी तुम्हाला ह्या जोड्या लावून दाखवणार आहे. ये बर महेश्वरी, तुला खेळ समजला? हो बाई. जोडाक्षर त्या आहे, मग आता या खाली रेष मारून मी याला त्याशी जोडते. व्हेरी गुड, छान, बरोबर लावली ना तू जोडी. दुसरा शब्द आहे पंट्या, यामध्ये जोडाक्षर पंट्या आहे. ओके, या खाली मी रेष मारते आणि इथे लावते. छान. तिसरा शब्द आहे तात्या, यामध्ये जोडाक्षर सुद्धा त्याच आहे. यामध्ये मी रेष मारते आणि हे जोडाक्षर त्याला जोडते. पुढचा शब्द वाचत काय आहे? आता हा शब्द आहे मोत्या, त्यामध्ये जोडाक्षर सुद्धा त्याच आहे. याला मी रेष मारते आणि त्याची जोडते. अरे वा, तू सगळे जे काही जोडाक्षर आहे त्यांच्या मस्त पैकी जोड्या लावल्या आणि शब्द पण वाचून दाखवले. शाब्बास हा तुझं, शाब्बास.